Okay, in first section we have to study the initialization of the variable and accept the variable from the end user, which is called as a P1 and P2 for line, and in which we have to consider the x1, y1, x2, y2 variable for accepting the starting and end point of the line. After that, we need to accept the window parameter through which rectangle function. So we need a left top and right bottom parameter, means we have to accept the 4 value from the end user. After that, we have to assign the 4-bit code for the every endpoint of the line, and we have to store the starting endpoint of the starting endpoint in the start array and endpoint of the line in the end array, which having the 4 साईज. ओके, मग आता याच्यामध्ये काय असणार आहे, 0 1 2 3 ह्या ऍड्रेसवरती काहीतरी व्हॅल्यू स्टोअर असणार आहे. म्हणजे तुमचं ह्या दोन्ही पॅरामीटर मिळून तुमची काय झाली, लाईनचे कोऑर्डिनेट्स झाले विथ द हेल्प ऑफ 4-बिट कोड. मग आता मला ह्याला काय करायचं आहे, एंडिंग परफॉर्म करायचं आहे. मग एंडिंग परफॉर्म करताना वी नीड टू ट्रॅव्हल द ॲरे फ्रॉम 0 to 3. सो वी नीड अ फॉर लूप आय इज इक्वल टू 0, आय लेस दॅन 4, आय प्लस प्लस. मग आता हे फॉर लूप एक्झिक्यूट होताना ते काय करेल, ट्रॅव्हल करेल, मीन्स स्टार्ट ऑफ 0 अँड एंड ऑफ 0 च एंडिंग परफॉर्म करेल, आणि नंतर स्टार्ट ऑफ 1 एंड ऑफ 1, स्टार्ट ऑफ 2 एंड ऑफ 2, स्टार्ट ऑफ 3 अँड एंड ऑफ 3, डिपेंड्स ऑन दी फॉर लूप. आणि तो रिझल्ट कशामध्ये करणार आहे, एक न्यू ॲरे क्रिएट केलेला आहे कोड नावाचा, तर त्याच्यामध्ये काय असणार आहे, 0 1 2 and 3 या लोकेशनला एंडिंगचा रिझल्ट स्टोअर असणार आहे. ओके, आफ्टर दॅट वी नीड टू कम्पेअर द कोड ॲरे, बिकॉज इफ द कोड ॲरे व्हॅल्यू इज 4 times 0 means line is partially visible. So we need a if condition. In that we have to mention code of 0 is equal to 0 and code of 1 is equal to 0 and code of 2 is equal to 0 and code of 3 is equal to 0. Means we check every addressing point of the code array की तो 0 आहे का नाही. तो आता तिन्ही वेळेस म्हणजे 4 टाइम तो 0 आला, मीन्स काय, एंडिंग काय आलंय दोन्ही ॲरेंचं 4 times 0, मीन्स काय होतं, पार्शली विजिबल, म्हणजे लाईन इज पार्शली आउटसाइड अँड पार्शली विजिबल. सो वी नीड टू टेस्ट इंडिव्हिज्युअल ॲरे, स्टार्ट ॲरे अँड एंड ॲरे. जर स्टार्ट आणि एंड ॲरे इंडिव्हिज्युअली 4 times 0 असेल, दॅट मीन्स लाईन इज टोटली इनसाइड, एल्स लाईन इज पार्शली विजिबल. ओके, मग आता इफ the start of 0 is equal to 0, start of 1 is equal to 0, start of 2 is equal to 0, start of 3 is equal to 0. Again we have to compare end of 0 equal to 0, end of 1 equal to 0, end of 2 is equal to 0, end of 3 is equal to 0. Means we compare individually every array location having the 0 value, that means line is totally visible. If the condition is true, we have to clear the device and print the line is totally visible. आणि मग काय करायचं, लाईन टोटली विजिबल आहे, मग रेक्टँगल ड्रॉ करून घ्यायचा आणि अवेलेबल लाईन प्रिंट करायची. म्हणजे तुमचा जो रेक्टँगल असेल तो आणि विजिबल लाईन काय होईल, प्रिंट होईल, आणि एंड युजरला काय मेसेज दिसेल, लाईन इज टोटली विजिबल. ओके, आता इफ दिस कंडिशन इज फॉल्स मीन्स लाईन इज पार्शली विजिबल, अगेन वी हॅव टू रिप्रेझेंट द रेक्टँगल अँड लाईन, मीन्स तुम्हाला एक विंडो अपियर होईल आणि लाईन दिसेल, लाईन इज पार्शली विजिबल. इथपर्यंत क्वेरी आहे.